गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज टीम भटकंती चालली आहे भटकाला कोथळीगडला. कोथळीगड हे नेरळपासून 19 किलोमीटर ते कर्जतपासून 22 किलोमीटर इतके अंतर आहे. कोथळीगडाला जायला बसही उपलब्ध आहे. ती तुम्हाला कर्जतपासून मिळते. ती बस तुम्हाला अंबोली या गावापाशी सोडते आणि तिथून चढ सुरू होतो. 4 ते 5 तासात तुम्ही किल्ला चढतात. चला मग जाऊया आणि बघूया कसा आहे तो किल्ला. लेट्स गो. जर तुम्ही बसने आला असाल तर चढाईची सुरुवात ती इथून होते. इथून तुम्हाला एक चेक पॉईंटही लागतं जिथे विचारलं जातं आणि पुढे गेलो. कोथळीगडाला पेठ फोर्ट असंही म्हणतात, कारण की किल्ल्याच्या पायथ्याशी पेठ हे नावाचं गाव वसलेलं आहे. ह्या चेकपॉईंटपासून ते पेठगाव हे सुमारे 3 किलोमीटर अंतर आहे. पेठगावापर्यंत गाडी जाते, पण रस्ता हा खूप खराब आहे. हा? रस्ता खूप खराब होता, त्यामुळे आम्ही गाडी बाजूला लावून चालत जायचं ठरवलं. पण नंतर कळालं की हा रस्ता एवढाच खराब होता, पुढे रस्ता चांगला होता. एक जुनी तोफ ही गावातही आहे.
तसं ट्राय करून आलो. आणि बाहेर बघा किती किती पाऊस पडतोय. तर आम्हाला एक सो हाय गाईज, आम्ही फायनली टॉपवर पोचलो आहे. बघू शकतात अक्षय पण आहे इथे. आणि तुम्ही आजूबाजूला फॉग बघू शकता ती किती आहे. हे बघा, असं वाटतं की आम्ही ढगांच्या मधात आहे. तुम्ही कुठेही बघाल तर सगळीकडे ढगच आहेत. खूप मस्त वाटतं आहे. तर अशा रीतीने उतरतो आहे आम्ही. तुम्ही बघू शकता. आणि खूप पाऊस चालू आहे, जरा खूप भिजलो आहे, पण मजा आली. ऑल ओव्हर प्रवास खूप मस्त झाला. फक्त एकच सांगेल की प्रवासात करताना थोडं सांभाळून करा, कारण की हा जो किल्ला आहे ना, काही जागी खूप तुमचे पडण्याचे चान्सेस आहे. तर त्याच्यामुळे थोडं जपून आणि फिरत राहा. बाय.